नमस्कार. आतुरालयाच्या माध्यमातून आम्ही 2000 सालापासून विविध विषयांवर लोकांना मार्गदर्शन करत असतो, जसे शिवस्वरोदयशास्त्र, रेकी, वास्तुशास्त्र, अध्यात्म, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकवत आलो आहे. पण असं लक्षात येतं की पैसा हा आयुष्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. ज्ञान घेण्यासाठीसुद्धा आज पैशाची आवश्यकता पडते. अनेक लोकांचं म्हणणं असं होतं, सर शिकायचं आहे पण आत्ता पैसे नाहीत. हे पैसे कधी जमणार? लोकं पैसे मिळवण्यासाठी धडपड करतात आणि त्यात त्यांच्या खरंच गरजा भागतात का हा प्रश्न असतो. ह्या गरजा म्हटलं तर खूप लांबचा भाग आहे, काही आवश्यक गोष्टी पण असतात. मग ह्या आवश्यक गोष्टी भागवताना आयुष्य निघून चाललं असतं, त्या गोष्टी तशाच राहतात. मग इथे आपण म्हणू की ही गरज आहे, आवश्यकता आहे आणि त्याचप्रमाणे इच्छा आहेत. मग या इच्छेपर्यंत जाणं तर खूपच लांब राहिलं. अगदी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की एखादा व्यावसायिक आहे, या व्यावसायिकाला काही छोटं मोठं सामान आणण्यासाठी नेण्यासाठी एखाद्या वाहनाची गरज आहे, तर ती त्याची गरज काय आहे, तर त्याला सायकल तरी हवी आहे. उचलून वस्तू नेणं फार कठीण आहे, सायकल तो कशीबशी घेतो. मग ही झाली त्याची गरज. मग त्याची आवश्यकता पण एक मोठी होते की सायकलवर पॅडल मारत जायचं, थोडं दमायला होतं. एक टू व्हीलर घेतली तर तो जास्त चांगलं काम करू शकतो. मग तो काही पैसे जमवतो, काही वेळ देतो त्यासाठी, आणि मग असं लक्षात येतं की तो एक टू व्हीलर घेतो. आता त्याची इच्छा अजूनही वाढत असते की टू व्हीलरपेक्षा जर 4 व्हीलर घेतली तर मी जास्त सामान घेऊन जाऊ शकतो. पण 4 व्हीलरचा मेंटेनन्स आला, मग त्याच्यामध्ये डिझेल फ्युएल भरणं आलं. मग हे सगळे प्रकार करताना हे परवडेल का, जमेल का? कॉस्ट खूप जास्त जाते, इथे पैसा बोलायला लागतो. जर एखादी मेडिकल ट्रीटमेंट घ्यायची असेल, चांगल्या ठिकाणी जायचं असेल, तरी तिथे पैसा बोलतो. जे वस्तू घ्यायची असेल तरी तिथे पैसा बोलतो. प्रत्येक गोष्टीत आजच्या काळामध्ये पैसा बोलतो. याच विषयावर आम्ही एक लेक्चर घ्यायचं ठरवलं आहे आणि त्याला नाव दिलं आहे पैसा बोलतो आहे. आतुरालयाने जसं लोकांना ज्ञान दिलं आजपर्यंत, तसं उत्पन्नाचं साधन देण्यासाठी हा एक प्रयत्न आहे. निश्चितच आपल्याला एक योग्य उत्पन्नाचं साधन मिळेल. सरळ मार्गाने मेहनत करा आणि उत्पन्न वाढवा. या याच्यामध्ये शेअर ट्रेडिंग आम्ही सांगत नाही, मल्टीलेवल मार्केटिंग आपण सांगत नाही. वातावरण कसंही असलं तरी आपल्याला पैसा मिळवता आला पाहिजे. लोकांनी मेहनत करून आपल्याला पैसा नको. आपण प्रचंड मेहनत करायला तयार असतो, मग आपल्या मेहनतीने आपल्याला पैसा मिळाला पाहिजे. स्वतःच्या कष्टाने आपल्याला पैसा मिळाला पाहिजे आणि तो इतका मिळाला पाहिजे की आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो उपयोगात आला पाहिजे. गरजा भागत आहेत, आवश्यकतेचे गोष्टी येत आहेत, पण इच्छा हा जो भाग आहे हा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आयुष्य अर्धवट आहे असं वाटतं. मग हे अर्ध आयुष्य जगण्यापेक्षा अख्खं आयुष्य आपण जगूया आणि यासाठी आतुरालयाच्या या कार्यक्रमाला निश्चित हजर राहा. पैसा बोलतो आहे या कार्यक्रमाला आल्यानंतर खात्रीने सांगतो की आपल्या आयुष्यामध्ये निश्चित फरक पडलेला असेल. जी काही आर्थिक गोष्ट आज आपल्याला अडचणीची वाटते ती सहज आणि सुलभ होऊन जाईल. अवश्य या कार्यक्रमाचा लाभ घ्या. पैसा बोलतो आहे.